आवडती फुलं दाखव. कुठे आहे? बघ खाली. अरे होय. फर्स्ट नेबर बोललं की हे आमचे शेजारी, सर्वात पहिले शेजारी मुंबईतले आमचे. आणि एकदम चांगले. शर्ट स्टुडिओमध्ये खरोखरची शॉपिंग केलेली आहे ही बघा. अरे खाकर बताना है क्या? सर्वांना नमस्ते. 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 आज काजल आणि मी मॅचिंग झालं वाटतं. चला लिफ्ट आली, लिफ्टमध्ये बोलूया. येस, ग्राउंड फ्लोर दाबा. ही बघा आमची बिल्डिंग, ही 23 माळ्याची बिल्डिंग आहे. जरा फॅन टॉवर आहे. बरोबर, बिल्डिंग काय म्हणायची. काय बनायची. आणि काजल आणि मी मॅचिंग वाटतोय का? वाटतंय थोडा थोडा. पण हा शर्ट मी, बरोबर आहे. हे शर्ट मी 1-1.5 वर्ष अगोदर घेतलं होतं आणि काजलला हे रिसेंट गिफ्ट केलेलं नाही ना. नाही, मीच घेतलेलं. हे काजलला रिसेंट घेतलं मॅचिंग. आणि मला आहे ना मी गिफ्ट दिलेला शिवला. थँक्यू गिफ्ट दिल्याबद्दल. मम्मी बघा एकदम छान वाटतंय. आणि आमचं कोइन्सिडेंटली मॅचिंग झालेलं आहे. आता आम्ही चाललो ताईच्या घरी. सुनीता ताईच्या घरी. येस. किती वाजले? 1:45. आली रिक्षा. हो. अरे पावसासारखं झालं बघू. सकाळपासून काढव. आरामात बसा. हां, आता तर गेला जमाना हात दाखवायचा. मुंबईची ट्रॅफिक बघा. या ट्रॅफिकला माणसं वैतागतात. ऑफिस वैतागत नाही, ट्रॅव्हलिंगमध्ये वैतागतात. किती ट्रॅफिक आहे. हे पवईसाठी मार्ट. तू बघितलं समोर. इकडची बिल्डिंग बघितलं कशा वाटतात. मस्त ना, मोठे मोठे. दमली नाही ना. ड्रेस मस्त आहे. ड्रेस छान आहे ना. आपल्या दिलेला शिवला. बघा आम्ही सुनीता ताईच्या घरी आलोय. हा सुजल आहे, ही मम्मी आहे आणि हे सुनीता ताईचे पप्पा आहेत. हे आमचे पूर्वीचे नेबर. एकदम फर्स्ट नेबर बोललं की हे आमचे शेजारी, सर्वात पहिले शेजारी मुंबईतले आमचे. आणि एकदम चांगले. तर बघा हा घरी आलोय. आम्ही टीव्ही बघतो आणि तुम्ही किचन बघा जावा. हे बघ काय बघ किचन मध्ये. बघ तरी. हा तुम्ही आणा. नाही, तुझा फेवरेट आहे. आणल्यावर दिसेल ना. नाही, तुझं दिसेल. ते ओमकारचं फेवरेट. ताई ओपन कर. स्पेशल आमच्यासाठी मागितलेलं आहे. ऐन कागद. आला काय चिकन बिर्याणी. तर इकडे बघा आमचं स्पेशल बिर्याणी आलेली आहे. सुजल आणि आम्ही एकत्र जेवला. सुजलचं प्लेट आणले. माझी बेस्ट थाली बघा. भाकरी आहे, भाजी, कोशिंबीर, गुलाबजामुन, डाळ आणि वांग्याची भाजी. अरे वा. आणि राईस भात. छान आहे. बेस्ट थाळी. आणि सुनीता ताईने एकदम छान बिर्याणी बनवलेली आहे. चला रेडी. सोसायटी एकदम छान आहे. नवीन सोसायटी आहे. चला या पाऊस नाही. काय बोललास तू आता? आता आपण तिकडे
उद्या काय म्हणलास? तो चलिए शुरू करते हैं आज का सफर. नया सफर. आता आम्ही सर्व चाललो RCT मॉलमध्ये फिरायला. हां बाय बाय. हां जाऊ. आता काजलची सुकी. काजल सर्वात जास्त जाड झाली. काय नाही, आम्ही तिघं अट्टे झालो आहोत. हे बघ बाजूला मस्त दुकान आहे. आपण लास्ट पण सुनीता ताई सोबतच मॉलमध्ये गेलेलो ना. हां RCTलाच गेलेलो. आता पण आम्ही RCT मॉललाच जातो. घाटकोपरचा RCT मॉल. मम्मीची आवडती फुलं दाखव. कुठे? बघ खाली. अरे होय. हां ही सदाफुली. सदाफुली आणि सदाबहार आहे. चाफा. चाफा नाही दिसत इकडे. आपली गँग इथे वेट करते. YouTube ब्लॉगर आले. बघायचं काय शो? थोड्या दिवसांनी काजलचा तिथे चेहरा लागणार आहे. वा वा वा. आता आम्ही कुठे चाललो माहिती? H&M ला फक्त बाहेरूनच बघायचं. इथे मला जायचं होतं. हे माझ्या पाठीमागे झुडिओ. चला. तिथे तू काय घेतलं? कलर मस्त आहे घे. माय फर्स्ट सॅन्डल. नशीब इकडे काजलला झाले. किती रुपयाला हे? हे सॅन्डल बघून मला पैसे आठवण आली माहिती. ते आपण हो एक घे ना. मला हे आवडलं. किती रुपयाला हे? 600. 700 रुपयाला. न्यूजपेपरवाला. वेगळीच एकदम. तुला एम घातलं तर असं लागणार. तू घालून पण ट्राय कर. आम्ही तुला सांगतो. बघा 2 टी-शर्ट सिलेक्ट केले. शर्ट एक. हा पण चांगला आवडलाय. हा ट्राय करूया. आता बघा मेन्स ट्रायल रूममध्ये आलो आहे. जे तुम्हाला शर्ट दाखवले होते ना 2 घेतले. काजलने तिच्यासाठी सँडल घेतले होते. आपण जरा ट्राय करूया. वा एकदम काहीतरी नवीन आणि मस्त युनिक वाटतंय काहीतरी मला. छान झालं. तेवढी घालून घेऊया आपण भाषण. छान. नाही इथून छोट्या इथे बघा ताईच्या बाबूसाठी शॉपिंग चालू आहे. आपण पॅन्ट घेतली ना ती मरूनवाली, त्याच्यामध्ये मला टी-शर्ट बघायचं. हे बघ टायगर. जी गोष्ट सगळ्यात कोणाला नाही आवडत, बिलिंग. तुझं बिल किती झालं असेल? कॅश काउंट. आम्ही स्टुडिओमध्ये खरोखरची शॉपिंग केलेली आहे. ही बघा. काढा. आला का बरोबर? तुमचं नाव सांगा आम्हाला. समीर. थँक्यू व्हिडिओ बघण्यासाठी. सबस्क्रायबर आहे? हो, आमची वाईफ बघते. काय नाव मॅडमचं? साक्षी गव्हाणे. ओके. आहे शूटच चाललंय. हे काय लिहिलं आहे? रेन फॉरेस्ट. फोटो काढण्यासाठी. फोटो काढायला आता मी बार आपण बारच्या बाहेर बसणार आहे. बार के बाहर बसणे हम लोग. हे
तर कसं वाटतंय, काय काय शॉपिंग केलात? शॉपिंग म्हणजे शॉपिंग न होणारी आज केली. मेन म्हणजे आम्हाला काजलसाठी हा, एक सँडल नाही तर 2 नाही तर 3 सँडल भेटलेत. साडीवर पण, कॅज्युअल पण आणि असं. आणि तिचं माप भेटतच नाही. आणि चालून चालून तुम्हाला माहिती आहे किती स्टेप्स होतात तिकडे समजत नाही. समजत नाही. तुझी वॉकिंग झाली ना पण. हां मस्त आहे ना पण मॉल. आणि आता कसं आहे, आम्हाला शेवटचं ना बघायला भेटतंय. आम्ही आता रत्नागिरीला जाणार, मग नंतर कधी परत येणार काय माहिती. म्हणून मॉलमध्ये फिरून घेतलं, एकदाच फिरून घेतलं आणि शॉपिंग घेतलं. चान्स मारून घेतला. हे बघ ते असे फिरवणार, आईस्क्रीम हातातून घ्यायचं. ये या साईडला ये. तुला ट्राय करायचं का मम्मीला ट्राय करायचं आहे? हा दोघांनी पकडू. म्हणजे कसा तो देत नाही. तू आता बघ हे लोकांना जाऊ दे. हां असं उभे राहा. हां थांबर उभे राहा. घंटी वाजली आहे घंटी. आता ते आईस्क्रीम फक्त तुला पकडायचं आहे. हां पण ते पकडू देणार नाही तुला. पकडलं की फ्री. ऐकलंस काय? आई शाबाश. अरे रे रे रे, बघ आम्ही पकडलं तर फ्री. काय आला? आईस्क्रीम मिळाला हातात. ब्लॅक करंट दे ना. ब्लॅक करंट. तुला कोणता पाहिजे तुला? ह्यात फक्त ते थोडंसं आईस्क्रीम ठेवलेलं असतं. मेन आईस्क्रीम तिकडनं भरून देतात. हे कितने का आईस्क्रीम आहे? यात काहीच नाही आहे. मग तेच तर पकडायचं असतं. ते तेच पकडायचं असतं. गेम असतो तो. तू घेतलं की त्यांचा बिझनेस बंद. हे बघ काय. हा शाबाश. अरे बापरे, चांगलंच प्रमोशन करून घेतलंय. अरे खाकर बताना है कैसे, सच में बताना है कैसा टेस्ट करा तुम्हाला. कैसे नहीं बता. अच्छा है. और एक बघू तुझा कर आता. हलवायला 300 रुपये लागतात. मस्त मजा आली तुम्हाला? मजा आली ना? सर्व दाखवतात पण ना सर्व लोक प्राईस नाही सांगत याची. तर हे कितीला पडतं माहिती आहे काय? हे 299 ला पडतं म्हणजे एक आईस्क्रीम. पण आईस्क्रीम छान आहे ना. पण कधीतरी हे आपण काय करायचं माहिती आहे काय? आईस्क्रीम सर्वांनी टेस्ट करूया. घे तू खाल्लं? सुनीता ताई खाऊन बघ. श्रेया ते बरोबर तुझ्या बरोबर त्याने हे केलं सर्व. हा मला नको थंड. केलं टेस्ट मी. छान लागतंय खा. तो रडायला लागेल आता. नाही नाही अरे उसे खाया त्याला आईस्क्रीम
हे तू काय करतोय? क्रिकेट 6 वाजता पहिल्यांदा आईस्क्रीम 300 रुपयाचं आईस्क्रीम खाऊन बघितलं, पण सुंदर आहे. असं मम्मी, असंच कोणी बघितलं करताना तर काय वाटेल? काय करतोय हा? काय करतोय? मला तर काय समजत पण नाही आहे. काय तो मारतोय ना, तो त्या टीव्ही वरती दिसतोय बघ खेळताना, ते बघ करतोय? हा. ते बॉल बिल येत आहे बघ, दिसलं का? मारला हा, बरोबर मारला. आपल्या व्ह्यूअरमध्ये कोणाला डोनट आवडत असेल तर बघा. मोका ट्रफल घेतोय. एक्सक्यूज मी, एक मोका ट्रफल खाने का. झालं फिरून, मॉलमध्ये फिरून झालं. एक ह्याला काय म्हणतात? मोका ट्रफल. मोका ट्रफल डोनट. खा खा. आजची ऑफर आहे. काय ऑफर आहे? 210 रुपयाला 4. हां, नाही 208. तुझं उघड एक त्या साईडला. काजलला व्हिडिओ शूटिंगला उघडून स्वतःला बघते. हात काढ. मी दाखवते. हे बघ. नको, आता मी दाखवतो माझ्या हे बघा. व्ह्यूअर्स. हार्ट शेप्स होत. काय बर्गर, हे मध्ये श्रीखंड लावलंय. मेयोनीज आहे. मेयोनीज आहे का ते? मेयो मेयो. हवा नॉनव्हेज आहे, पण नॉनव्हेज आहे हे. खाली पडते खाली. याला कुठे मांडीवर बसवलंय की काय? अशी चप्पल दिसलेच नाही ना. आता आपल्याला गार्डनला जायचं. कुठे जायचं? गार्डनला डबल डेकर बस वे बसायला. डान्स कर. कुठला? कुठला मग कर. त्याला म्हणतात कुठला पण डान्स. हा बाई, या लिफ्ट मधून असं बघायला छान वाटतं. मस्त ना. मी कुठे त्या जायचं? गाडीवर बसणार आहे डबल डेकर. हे? हा. झालं का? ए मला लहानपणी करून नाही दिलं, आता मला ओ चान्स बाई. काजल बाई, असं बघायला छान वाटतं ना. आता तू थोड्या वर्षांनी मोठी गाडी घेणार. ओ माय गॉड. एक डेंजर वाटतं थोडंसं. दाखव भाई, बघ क्लोजअप दाखव. क्लोजअप फास्ट आहे म्हणतो मी, लांब उभं आहे. बघायला नाही होत. हा ना. तिकडे बघ, घाटकोपर सोशल आहे तिकडे. चला. तिथे पहिला स्टारबक्स होता तिथे. काय माहिती का आलं तुम्हाला खेळायचं ते, पण लहान मुलं पाहिजे. काय आहे ते? अरे बापरे, खुश वगैरे. सुजल, चांगला अभ्यास कर, तुला पुस्तकांसाठी लावायला स्टिकर दिलाय. श्रेयानी नवीन कार घेतलेली आहे, पोलीस व्हॅन. मॉलमध्ये येऊन तर अशीच मजा करायची असते ना. चला, बाय बाय, थँक्यू. जावा जावा जावा. बरोबर संध्याकाळची वेळ आहे ना, आपली पण ऑटो बुक झालेली, कॅन्सल झालेली आहे परत. कॅन्सल झाली. हां,